लहानपणापासूनच मला सुद्धा तू काय सावळी आहे, काळी आहे, दाढी आहे, हे असं सगळे म्हणजे घरातले बोलतच होते. आणि म्हणून मला खूप जास्त नेहमी असं वाटतं की आईवडील जर तुमच्या म्हणजे ॲज अ चाइल्ड तुमच्याबरोबर किंवा तेव्हा जर ते जे असं कोणी बोलतायत त्यांना गप्प करत नसतील तर मग तेही तेच सहमती देत आहेत त्या म्हणण्याला, असं होतं. आणि ते ॲज अ चाइल्ड ते तुम्हाला खूप लागतं म्हणजे, आणि इट स्टेज विथ यू असं. आपला एपिसोड करायचा प्लॅन चालू होता तर तेव्हा इंस्टाग्रामवर जस्ट मी एक स्टोरी टाकली होती की म्हटलं तुम्हाला तुमच्यापैकी कोणी बॉडी कॉन्शियस आहे का, तुम्हाला बॉडी इमेज इश्यूज आहेत का. 100 रिस्पॉन्स आले. एकूण एक रिस्पॉन्स एका स्त्रीचा होता. आता हे जे आपण जेंडर डिफरन्सचं म्हणतो की पुरुषांना एखादा काय अरे किती पोट बाहेर आलंय एवढंच एखादी व्यक्ती म्हणणार आहे, पण बायकांकडे जे हा म्हणजे इतका मारा जो होत असतो की तुम्ही असंच दिसलं पाहिजे, असंच असलं पाहिजे. आणि मार्केटिंग वगैरेचं पण आपण जर बघितलं तर त्याच्यात म्हणतातच ना की कुठल्याही प्रकारचं प्रॉडक्ट मार्केटिंग हे तुमच्या इनसिक्युरिटीज आणि फिअर्सवरच बेस्ड असतं. की तुम्हाला मला याची मी अचानक आता म्हातारी दिसायला लागेल ह्याची जी मला भीती वाटते, म्हणून मग ह्या अँटी एजिंग प्रोडक्ट. हे सत्यच आहे अमिता की इफ वी डोंट डिफाईन आवरसेल्व्स पीपल आर गोइंग टू डिफाईन यू. दॅट इज सो ट्रू. दॅट इज सो ट्रू. बरोबर आहे. मीच नाही ठरवलं तर मग मग तुम्ही लेबल माझ्याकडे ना तो अवेअरनेस आहे, ना मी स्वतःला चॅलेंज करते, मी ना इंट्रोस्पेक्ट करते, मग लोकच ठरवणार आहेत. लहान मूल खेळताना मित्र काहीतरी बोलले, शिव्या दिल्या किंवा आई काहीतरी ओरडली किंवा बाबा काहीतरी ओरडले आणि ते पोरगं रडत रडत आजीकडे गेलं तर आजी म्हणायची अरे ऐकून घे की त्याने काय अंगाला भोकं पडतायत का. खरंय. सो ते आलं कानावरती, त्याने काही भोकं पडली का तुला, विच मीन्स त्याने काही तुला डिस्टर्ब केलंयस का, तू आत्ताही तसाच आहेस ना, दे ना सोडून. आणि आता आम्ही काय करतो की ते भोकं पाडून घेतो जाऊन स्वतः. आणि मग त्याच्याविषयी सगळ्यांनी इतकं काट्यावरती राहत राहायचं, मग पेरेंट्सनी पण ते खूप सांभाळायचं आणि मग मुलांनाही जरा काहीतरी बोललं गेलं की त्यांना लगेच ट्रॉमा होतो त्याचा. म्हणजे हल्ली तर सगळ्या निगेटिव्ह एक्सपिरियन्सेसना ट्रॉमा म्हणायची जी काय सवय लागली आहे. एव्हरी निगेटिव्ह एक्सपिरियन्स इज नॉट ट्रॉमा. पण मग लगेच सगळ्यांना ट्रॉमा होत असतो. अरे थांबा, तेवढा इमोशनल मसल बिल्टअप करा जरा स्वतः. मी गेल्या 30 वर्षात एकदाही काही स्लीवलेस शर्ट घातला नाहीये. मी माझं 10-15 किलो वजन कमी झालं तरीसुद्धा मला आरशात मी जेव्हा बघते तेव्हा मी एक जाड व्यक्ती म्हणूनच स्वतःला बघते. मी खूप वेळा फेअर अँड लवली लावलंय, पण तरीसुद्धा मला काही शाळेत माझ्या ऑफिसमध्ये जाऊन काम करायचा कॉन्फिडन्स येत नाही, कारण मला अखंड मी खूप काळी आहे हाच असा एक वाटत राहतं. असे बरेच आम्हाला प्रश्न, कमेंट्स किंवा जेव्हा Instagramवर आम्ही स्टोरी टाकली होती तर तेव्हा तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी आम्हाला लिहून कळवलं. एस्पेशली बायकांमध्ये बॉडी कॉन्शियसनेस, स्वतःच्या शरीराबद्दल, अपीअरन्सबद्दल एक कॉन्शियसनेस असणं आणि त्याची थोड्याफार अंशाने लाज वाटणं किंवा त्याला काहीतरी करून बदलत राहण्याचा प्रयत्न करणं हे खूप बघायला मिळतं. आणि आज ह्याच विषयावर चर्चा करायला आपल्याबरोबर डॉक्टर शिरीषा साठे आहेत. शिरीषा साठे ह्या सिनियर सायकोलॉजिस्ट आहेत. तुम्ही त्यांना बऱ्याच पॉडकास्टवर पण बघितलं असेल. आणि त्या आज आपल्याला समजवणार आहेत की बॉडी कॉन्शियसनेस म्हणजे काय आहे, किंवा आपली जेव्हा सेल्फ इमेज किंवा बॉडी इमेज ज्याला नेगेटिव्ह बॉडी इमेज झाली आहे म्हणतात, किंवा कॉन्फिडन्स जेव्हा खचतो, किंवा काय करायचं की ज्याने आपण या सगळ्या हा जो विशेष एक सर्कल आहे त्यातनं बाहेर पडू शकतो, हे आज आपल्याला मॅडम सांगणार आहेत. तर वेलकम मॅम, वेलकम टू. माय प्लेजर अमिता. येस, तुमचं आमचं सेम असतं हा पॉडकास्ट आहे. आणि इथे नेहमी प्रयत्न हाच असतो, अर्थात न्यूट्रिशन वगैरे बद्दल मी गप्पा म्हणजे बरेच विषय करतेच, पण त्याच्याशी निगडीत जे इतर विषय पण आहेत. आणि त्याच्यात आता गेली एवढी वर्ष जी मी प्रॅक्टिस करते त्यात मला नेहमी हे आढळून आलंय की मी कितीही सांगितलं की तुम्ही वजनाकडे लक्ष नका देऊ, किंवा जर वजन काट्यावर जे तुम्हाला दिसतंय तुमचं वजन वाढलेलं आहे त्याकडे लक्ष नका देऊ, किंवा काही पण करून बारीक होण्याकडे लक्ष नका देऊ, तुमचं आरोग्य जे आहे ते इम्प्रूव्ह करण्याकडे लक्ष ठेवा, किंवा लुक ॲट डीप हेल्थ असं सांगितलं तरीही खूप अनेक वेळा पेशंट्स परत परत
नाही पण आम्हाला बारीक व्हायचंय, आम्हाला कॉन्फिडंट नाही वाटत, अशाकडे जातात. तर आज आम्हाला सांगाल का, की हा प्रकार काय आहे नक्की? म्हणजे असं का होतं, की ज्यांनी तुम्ही एवढं म्हणजे कितीही बारीक झालाय तरी पण तुम्ही स्वतःला जाडच बघत राहता, किंवा तुम्हाला प्रत्येक वेळेला आणि अनेक वेळा बघतो आपण, बायका पण म्हणतात, की कोणी जर त्यांना विचारलं, की माझ्या म्हणजे जर तुम्हाला काही एक वस्तू बदलायची असेल तुमच्याबद्दलची, तर त्या हमखास शरीराबद्दलच काहीतरी बदलायचं असेल असं सांगताना दिसतात असं. तर हा काय सीन आहे? प्रकार काय आहे? जरा प्रकार सांगा. काय? यात 2-3 गोष्टी आहेत बरं का मित्र, की पूर्वीपासून ना, म्हणजे पूर्वी म्हणजे 1-2 जनरेशन अलीकडेपासून ओव्हरऑल दिसण्याच्या संदर्भात काहीतरी कमेंट्स करणे हं. किंवा विनोद, विशेषतः एक 30-40 वर्ष किंवा 50 वर्षापूर्वीचं लिटरेचर बघितलं, तर महिला मंडळात जाणाऱ्या जाड्या बायका, हं. हा एक हमखास विनोदाचा विषय आणि त्याच्यावरती काहीतरी टीका आणि सगळेच जण त्याच्यावरती हसायचे. हा एक खूप कॉमन पॅटर्न होता. हळू ते विनोदाकडनं ते अधिक सीरियस याच्याकडे यायला लागलं. आता तेव्हा सुद्धा खरंचच तशा पद्धतीने बायकांना काय वाटत होतं, काय नाही, खरंच त्या एवढ्या ते सिरियसली घेत होत्या का नाही घेत होत्या, ह्याचा आत्ता कळायला मार्ग नाहीये. परंतु नक्की सुरुवात तिथून झालेली असणार आहे. ह्या पद्धतीने ते हास्यास्पद केलं जे गेलं, हं. तिथून त्याची सुरुवात नक्की झाली. आणि मग त्याला हळू वेगवेगळ्या गोष्टींनी एक पुष्टी मिळत गेली. म्हणजे एक साधी गोष्ट सांगते, की घरोघरी वेइंग स्केल्स कधी होती? हो. वेइंग स्केल हे असलं तर डॉक्टरच्याकडे किंवा नंतर माझ्या लहानपणी मला आठवतंय, की ते रेल्वे स्टेशनवरती एक ते वजनाचं मशीन हं. असायचं हं. आणि मग त्याच्यात ₹1 टाकला, की एका तिकिटासारख्या ह्याच्यावरती तुमचं वजन आणि त्याच्यामागे तुमचं भविष्य हो. असं छापून यायचं. त्या 2चा काय संबंध होता माहीत नाही, पण तसं काहीतरी छापून यायचं. किंवा आरसे देखील गोदरेजचं कपाट आल्यानंतर साधारण मध्यमवर्गीय घरांविषयी मी बोलते, बाकी नाही. परंतु आरसा देखील मग त्या कपाटाला गोदरेजच्या कपाटाला जेव्हा आरसा आला, तेव्हा एक जरा मोठ्या आरशाची किमान नाही, तर मग एक छोटा स्टँड असलेला आरसा. इतपतच त्या आरशाचं अस्तित्व घरामध्ये असायचं. अ, आणि मग तो मोठा आरसा झाला. तरीसुद्धा अजून ड्रेसिंग टेबल नावाचा प्रकार मध्यमवर्गीय घरांमध्ये नव्हता. हं. हळू ते सगळं आपल्याकडे अ, यायला लागलं आणि आता खरोखर त्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची गरज झाली आहे, की हे काय करतोय आपण? हं. कुठले प्रश्न आपण आपल्या हाताने ओढवून घेतले हं. आहेत? हं. इतकं माझ्या रंगाविषयी, इतकं माझ्या म्हणजे ते बोललं जातंच. मगाशीच मी म्हटलं तसं, की हे बोललं जातंच. म्हणजे ते पूर्वीसुद्धा मुलगी सावळी आहे, गहूवर्णी आहे, असे सगळे विशेषतः ते मॅट्रिमोनियलचे कॉलम हो. असायचे त्याच्यामध्ये अजूनही लिहितात आणि तसं. अजून. अपेक्षांमध्ये सुद्धा ते तसं लिहिलेलं, की मुलगी गोरीचं पाहिजे, गहूवर्णी किंवा सावळी चालणार नाही. इथपासनं ते सगळं एकूणातच आपण दिसतो कसे, मग त्याच्यामध्ये केस कसे आहेत, इथपासून म्हणजे केसाचं टोपलंच आहे हं. डोक्यावरती, हं. इथपासून ते मग रंग, मग जाड आहे का बारीक आहे, आता म्हटलं तसं की काळी आहे का गोरी आहे का गहूवर्णी आहे, नाक नकटं आहे हो. का फेंदारलेलं हो. आहे, नाकाचा वडा, हो. असे अनेक त्यातले हे आहेत किंवा अ, डोळे फारच बारीक आहेत. असे हळू त्या वर्णनाचे हे फारच वाढायला हं. लागले आणि मग त्यातनं अनेक गोष्टी निर्माण होत गेल्या. हं. ह्यातला एक जो मूळ मुद्दा आपण लक्षात घ्यायला पाहिजे ना, तो म्हणजे आपला सेल्फ किंवा स्वची जी आपली कल्पना तयार होत असते, हं. तेव्हा त्याला 2 गोष्टी म्हणजे त्या संदर्भात मेंदूमध्ये काही ना काहीतरी घडतच असतं. त्या सेल्फचा एक भाग जो असतो, तो म्हणजे माझा फिजिकल सेल्फ, म्हणजे माझी बॉडी. जे व्हेइकल आहे, हं. जे मी करतीये त्या सगळ्यासाठीचं एक व्हेइकल आहे. हं. आणि दुसरा जो आहे तो म्हणजे माझी आयडेंटिटी. हं. आता ज्याच्यामध्ये मग माझे विचार आहेत, माझ्या काही व्हॅल्यूज आहेत, माझ्या आवडी आहेत, माझे प्रेफरन्सेस आहेत. हे सगळे जे मुद्दे आहेत, ते हळू माझ्या आयडेंटिटीचे
मुद्दे बनत जातात. म्हणजे मी कोण आहे असं म्हटलं तर मग आपण आपल्या स्वभावाविषयी किंवा आपण काय करतो त्याविषयी असं सगळं बोलतो. किंवा मी खूप बोलघेवडी आहे किंवा मी इंट्रोव्हर्ट आहे. मला नाही फारसं लोकांबरोबर मिसळायला आवडत. असे जे सगळे फीचर्स आहेत ते त्या सेल्फचा एक भाग होतात. सो स्वची संकल्पना तयार होताना आपल्या मेंदूमध्ये ह्या 2 भागांमध्ये एक ताळमेळ साधारणपणे येत असतो. जसं आपण मगाशी चर्चा करत होतो तेव्हा तुम्ही म्हणालात, की आय एम मोर दॅन माय अपीअरन्स. करेक्ट. मग ते म्हणजे दॅट दॅट मीन्स की मी कशी दिसतेय ह्याचा, हे म्हणजे मी कशी दिसते ह्याचा आणि मी ॲज अ व्यक्ती ह्याचा काही संबंध म्हणजे हे नाहीये? दोन्ही गोष्टी मी वेगळं. कशी दिसतीये ना, हे माझ्या व्हेइकलचं वर्णन आहे. बॉडी इज अ व्हेइकल, राइट? पण बॉडी डझंट मेक मी. ह्युमन बीइंग्स आहोत आपण. त्यामुळे आपल्या आतमध्ये इतकं सगळं आहेत. विचार आहेत, भावना आहेत, फ्युचरिस्टिक थिंकिंग आहे, प्रेफरन्सेस आहेत, काही अट्टहास आहेत, द वे वी कनेक्ट, आपली नाती आहेत, आपला सोशल ब्रेन आहे. हे सगळं मिळून मी असते. शरीर हे फक्त त्याचं व्हेइकल आहे. मग अशात जेव्हा आपण एकदा आपण म्हटलं की आता अपीअरन्स इज नॉट मी, पण मग आता जर मी कशी दिसतेय ह्यावरच जर माझा कॉन्फिडन्स टिकून असेल तर? आता इथे ती गल्लत कुठे होते माहितीये का? म्हणजे तो कॉन्फिडन्सचा मुद्दा कुठे येतो सांगते, की मी कशी दिसतीये ह्याला मी माझं सेल्फ वर्थ किती अटॅच करतीये ह्याच्यावरती पुढचे सगळे गोंधळ किती होणार आहेत आणि काय होणार आहेत का नाही होणार आहेत हे अवलंबून असतं. म्हणजे माझी सेल्फ वर्थ मी कशी दिसते ह्याच्यावरती जेव्हा मी अवलंबून असेन आणि मग माझ्या दृष्टीने मी कशी दिसणं हे चांगलं दिसणं आहे. हे आता कोण फीड करतं? तर अगदी लहान असल्यापासनं माझ्या आजूबाजूचे नातेवाईक, घरातनं पहिली त्याची सुरुवात होते. ते खूप वाईट आहे. म्हणजे साधं जर कुरळे केस असतील आणि आईला केस विंचरताना त्रास होत असेल, जटा होत असतील, तर "काय बाई हिचे केस नुसते, वैताग आहे." असं पटकन, कारण तिच्या दृष्टीने ते सगळं रोजचं काम करणं हे तिच्यासाठी एक टास्क असते. आणि ते काम करायला लागतंय आणि ते सुरळीत होत नाहीये. त्या जटा काढणं, हे काढणं, मग त्याच्यात ती मुलगी रडारड करत असते, ओरडत असते कारण ते दुखतं. तर तो आईचा वैताग हा वेगळा असतो. तो हे सगळं मला माझ्यासाठी सुखकारक नाही का नाही होतंय? साधं मुलीचे केस विंचरून नेणे आणि तिच्या वेण्या घालणे. इतकं साधं हे आहे आणि ते सुखकारक काही होत नाहीये मला. त्याच्यावरचा तो आईचा वैताग असतो. पण मुलगी मात्र ते रिप्रेझेंटेशन म्हणजे ती ऐकलेलं वाक्य स्वतःच्या ब्रेनमध्ये जर ती ठेवू लागली आणि त्याच्याशी मग तिच्या सगळ्या सेल्फ वर्थच्या कल्पना हळू जोडल्या जायला लागल्या, तर मग ते केसापासून मगाशी म्हटलं तसं, की केसापासून, रंगापासून, जाड-बारीक असण्यापासून, नाकापासून, डोळ्यापासून सगळंच मग त्याच्याशी येतं. आणि मग हे असं नसेल, मग ते परत अजून कोणी ठरवलं तर आजूबाजूचे नातेवाईक, आया, वडील सगळे तर झालेच झाले. मग त्याच्यावरनं करेक्ट. ढोल्या, जाड्या, अगदी, अगदी. मुलांना पण म्हणजे हे मलाही असं खूप जास्त म्हणजे घरातच मी बरेच वेळा याबद्दल बोललीये पण की लहानपणापासूनच मला सुद्धा तू काय सावळी आहे, काळी आहे, दाढी आहे, हे असं सगळे म्हणजे घरातले बोलतच होते. आणि म्हणून मला खूप जास्त नेहमी असं वाटतं की आई वडील जर तुमच्या म्हणजे ॲज अ चाइल्ड तुमच्याबरोबर किंवा तेव्हा जर ते जे असं कोणी बोलतायत त्यांना गप्प करत नसतील तर मग तेही तेच सहमती देत आहेत त्या म्हणण्याला असं होतं. आणि ते ॲज अ चाइल्ड ते तुम्हाला खूप लागतं म्हणजे आणि इट स्टेज विथ यू असं. तर हा तुम्ही तुमच्या सेल्फ वर्थला हे तिथपर्यंत म्हणजे त्याला डॅमेज कसं नाही होऊ दिलं, तुमच्यापर्यंत कसं नाही पोहोचलं किंवा का नाही पोहोचलं हे सांगाल जरा? यातली 2 महत्वाची गोष्ट आहे, की तो सरळ असा क्रिटिसिझम म्हणून कधीही आला नाही. घरातल्या मोठ्यांकडनं कधीही आला नाही. म्हणजे मला आठवतंय, की आई नेहमी म्हणताना असं म्हणायची, की "ही ना खूप चिवट आहे. कधीही ही पटकन आजारी पडत नाही." आता हे तिचं वाक्य मला म्हणजे 8वी नंतर माझ्या खूप तक्रारी सुरू झाल्या तब्येतीच्या, हा गोष्ट वेगळी. पण लहानपणची जी आठवण आहे ना, ते मला कधी ही भावंडं चिडवायची. पण त्याच्यात तो मी म्हटलं तसं, की एक तो हलके-फुलकेपणा होता. पण मग इम्पॅक्ट करणारं वाक्य जे होतं, की ही चिवट आहे.
तसंच आमच्या दोघींच्या बाबतीत म्हणजे आम्ही खूप बारीक होतो, पण दोघेही आजारी पडायचो नाही. मोठी भावंडं बरेच वेळेला सर्दी झाली, खोकला आला, ताप आलाय असलं काहीतरी, पण आम्ही दोघी कायम तंदुरुस्त असायचो. त्यामुळे कदाचित तो हे असेल, की आमच्यामधलं जो स्ट्रेंथ होती, ती जास्ती घरातल्या व्यक्तींकडनं फोकस केली गेली. न की आम्ही बारीक आहोत. भावंडांनी चिडवलं तरी त्याला दुसरी बाजू खूप जास्ती बळकट होती. हा एक भाग होता. त्यामुळे तिथे बहुतेक तो लहानपणचा इम्पॅक्ट नाही झाला. नाहीतर तो इम्पॅक्ट होतो याचं कारण हे सिग्निफिकंट अदर्स आपल्या विषयी काय-काय बोलतायत, हा आपल्या स्वच्या जाणीवेचा एक खूप मोठा आरसा असतो आपल्यासाठी. म्हणजे अनेक आरसे आपले असतात ज्याच्यातनं आपण आपला स्व ओळखत असतो. एक आरसा असतो तो आपल्या बायोग्राफीचा असतो, की आपल्या आयुष्यात आलेले अनुभव, त्याला आपण तोंड कसं दिलं आहे, ह्याच्यावरनं आपली एक स्वची जाणीव विकसित होत असते. दुसरी आपल्या आजूबाजूला असणारी मंडळी त्यातले सुद्धा विशेषतः सिग्निफिकंट अदर्स ज्याला म्हणतो, ते आपल्याविषयी काय म्हणतायत असं किंवा त्यांचं आपल्याविषयी काय मत आहे असं आपल्याला वाटतं. हं, तो एक आपल्या स्वचा आरसा असतो. तिसऱ्या स्वचा जो तिसरा आरसा असतो, तो असा असतो, की मी कोणाच्या तरी तुलनेत स्वतःला बघत असते. म्हणजे अं, माझा आवाज ना माझी आई आणि दोघी मोठ्या बहिणींपेक्षा त्यांचा खूप छान आहे माझ्यापेक्षा आवाज. किंवा मी माझ्या 2 मोठ्या बहिणींसारखी चांगली कुक नाही. ओके. सो आपण कोणाच्या तरी तुलनेत स्वतःला बघत असतो. हा आपल्या स्वचा तिसरा आरसा असतो. आणि चौथा आरसा जो असतो तो इन जनरल मला सोसायटीमध्ये काय समजलं जातं, कसं समजलं जातं माझ्याविषयी म्हणजे मी गेले तर कोणाला फरक पडतो, नाही पडत, मी असले काय आणि नसले काय, असा जो एक सोसायटीकडनं मिळणारा आरसा असतो तो चौथा आरसा. आणि 5वा आपापल्या प्रत्येक रोलमध्ये आपण कसे असतो ह्याविषयी आपल्याला त्या रोलमधल्या व्यक्तीकडनं, की मी मैत्रीण म्हणून खूप म्हणजे माझी मैत्री खूप उत्तम असेल, तर त्या मैत्रीण म्हणून मी खूप छान आहे. पण ना माझा मोठ्या भावाशी अजिबात पटत नाही. हं. असे जे आपल्या रोलमधले आपल्याविषयीची जी माहिती असते, हे सगळे 5 आरसे हे प्रामुख्याने असतात, ज्याच्यामध्ये आपण ज्या स्वच्या जाणीवेविषयी बोलत होतो ना, ते येतात. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा हा आपला एपिसोड करायचा प्लॅन चालू होता, तर तेव्हा Instagramवर जस्ट मी एक स्टोरी टाकली होती. मी म्हटलं, तुम्हाला तुमच्यापैकी कोणी बॉडी कॉन्शियस आहे का? तुम्हाला बॉडी इमेज इश्यूज आहेत का? 100 रिस्पॉन्स आले. एकूण एक रिस्पॉन्स एका स्त्रीचा होता. आता हे जे आपण जेंडर डिफरन्सचं म्हणतोय, की पुरुषांना एखादा काय, "अरे किती पोट बाहेर आलंय," एवढंच एखादी व्यक्ती म्हणणार आहे. पण बायकांकडे जे हा म्हणजे इतका मारा जो होत असतो, की तुम्ही असंच दिसलं पाहिजे, असंच असलं पाहिजे. आणि मार्केटिंग वगैरेचं पण आपण जर बघितलं तर त्याच्यात म्हणतातच ना, की कुठल्याही प्रकारचं प्रॉडक्ट मार्केटिंग हे तुमच्या इन्सिक्युरिटीज आणि फिअर्सवरच बेस्ड असतं. एक्झॅक्टली. की तुम्हाला मला मी अचानक आता म्हातारी दिसायला लागेन ह्याची जी मला भीती वाटते, म्हणून मग ह्या अँटी एजिंग प्रॉडक्ट हे तुम्हाला घाबरवून आणि मग पुन्हा ते त्याच्यावर एक्झॅक्ट. गरजेच्या कुठल्या वस्तूची ॲडव्हर्टाइजमेंट केली जाते बघ ना. हो ना. हं, सेफ्टी पिन, कंगवे, खरंय. हँगर या कुठल्याही गोष्टींची ॲडव्हर्टाइजमेंट कधीही केली जात नाही. आणि मग कॉन्फिडन्सचा मुद्दा तिथे येतो, की यू आर नॉट वर्थ इट इफ यू डोंट फॉल इंटू. दिस कॅटेगरी ऑर इन द चेकलिस्ट. बरोबर आहे. मग हळू-हळू त्याच्यामध्ये माझ्यामध्ये बाकी स्ट्रेंथ काय आहेत, मी किती माझ्या कॉम्पिटन्सीज काय आहेत, मी कुठल्या गोष्टी उत्तम करू शकते, कुठल्या करू शकत नाही. ह्या सगळ्या विषयीचा जो सेल्फच्या रिप्रेझेंटेशनमधला एक महत्त्वाचा भाग आहे, की जो मला आयडेंटिटी देतो, तो भाग मग सगळा निघून जातो. आणि मग मी म्हणजे माझं शरीर आणि माझं शरीर जसं दिसतं आहे ते म्हणजे मी आणि ते जर ह्या दिलेल्या निकषामध्ये ते बसत नसेल, तर मग आय एम नो गुड. नो गुड. येस. आणि मग मग त्या नो गुड नो गुड वाटायला लागल्यानंतर बरोबर कॉन्फिडन्सचा सगळंच. मुद्दाच येत नाही. म्हणजे अमेरिकेत एक स्टडी झालं होतं 2 वर्ष आधी, की जेव्हा ते कॉर्पोरेट सॅलरीज बघत होते, म्हणजे वयाप्रमाणे आणि वजनाप्रमाणे, की तुमचे कॉर्पोरेट सॅलरीज, की म्हणजे आणि त्याच्यात त्यांना हे आढळलं, की जे लोक जास्त जाड आहेत किंवा नॉर्मल वेटपेक्षा 5 किलो जास्त, 10 किलो जास्त, जसं जसं तुम्ही जाड होताय तसं तसं तुमचं जे सॅलरीतली इन्क्रीमेंट आहे ती कमी कमी होतीये.
आणि त्यामुळे जी जाडी व्यक्ती आहेत किंवा जे अपेक्षित जसे आहेत तसे दिसणारी व्यक्ती नाही आहेत. मग आता त्याच्यात तुमच्या त्वचेचा रंग पण आला, म्हणजे जे आफ्रिकन अमेरिकन पॉप्युलेशन आहे त्यांना पण कमी पगार मिळतो, Exactly. एथनिक मायनॉरिटीजला पण कमी Exactly. पैसे मिळायचे, आणि त्याच अनुषंगानं जे ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनाही प्रमोशन कमी मिळणं वगैरे असं होत होतं. ज्याचा खरं तर एफिशियन्सीशी काय संबंध आहे ना. काही संबंध नाही. आणि हे परत अशा जॉब्समध्ये की जिथे त्यांना त्यांचं शरीर जे आहे हे काही त्या कामासाठी वापरायचं नसतं. कारण म्हणजे मी परफॉर्मिंग आर्ट्समध्ये हे असेल की जिथे दिसणं हा त्या आविष्काराचा एक मोठा भाग भाग असतो. आहे, बरोबर आहे. किंवा तुम्ही काही ॲथलीट आहात तर तुम्ही अमुक एक एवढं वजन असणं किंवा मस्क्युलॅरिटी असणं तुमच्यात अपेक्षित आहे. पण जर तुमची नोकरी जी आहे ही IT मधली किंवा कम्प्युटर समोर बसूनची आहे, मग ते तुम्हाला तुमचं डोकं वापरायचंय. त्याच्यात तुम्ही कसे दिसताय, तुम्ही कुठल्या ब्रँडचे कपडे घातलेत, छान दिसताय की नाही, खरा तर ह्याचा भाग नाही पडला पाहिजे, ते काही त्याचा इम्पॅक्ट नाही झाला पाहिजे, पण पडतो. आता मी स्वतःला सांगतेय की तुझी तब्येत छान आहे ना, तुला काही आजार नाही आहे ना, तुला सगळं काम करता येतंय ना, की दॅट इज ओके, दॅट इज इनफ. म्हणजे तू अमुक अशी दिसली नाही तरी काही फरक नाही पडत आहे. पण जेव्हा समोरचं कोणी जाता येता उठसूट बोलून जातात, मला तर स्वतःला पण मला प्रोफेशनली हा खूप म्हणजे बरेच वेळा असं हे होतं की आणि सोशल मीडियावर तर म्हणजे सर्रास अगदी सगळीकडे कमेंट्स करत असतात की म्हणजे ही डाएट बद्दल सांगते आणि हीच किती जाडी आहे वगैरे, असं खूप वेळा होतं. तर आता हे मला जर होतं ते हे सर्वसामान्य पण खूप लोकांना होतं. आणि अशा वेळी जेव्हा ह्या व्यक्तींना आपण त्यांना म्हणतो की बाबा तुम्ही असं का म्हणताय मला, जर त्यांना आपण विचारायला गेलं तर अनेकदा असा एक आव आणला जातो की नाही, हे तुमच्या तब्येतीची काळजी वाटते म्हणूनच आम्ही सांगतोय. तर अशा सिच्युएशन्सशी कसं डील करायचं, म्हणजे कसं मी माझ्या मनापर्यंत हे पोचू नाही द्यायचं. हाऊ डू आय होल्ड ऑन टू माय कोर बिलीफ्स? आता हे पोचू द्यायचं नाही असं म्हणून मी कवचकुंडला घालायची ठरवली ना, तर बाकी पण पोचणार नाही. मग कौतुक केलेलं पण पोचणार नाही. बरोबर आहे. हो, मग तू कनेक्ट आणि तू देवाण-घेवाण दर बरोबर होणार कधी आणि कशी? त्यामुळे मला फिल्टर लावता आले पाहिजेत. ओके. दोन्ही बाजूंनी. म्हणजे मगाशी जसं मी म्हटलं, की माझं कौतुक केलं, की "किती छान बारीक झाली आहेस गं." तर लगेच ते पण मी जर लावून घ्यायची मला सवय असेल आणि मग त्याच्यामुळे लगेच मूठभर मांस माझं चढत असेल, तर मग हे पण लागणार मला. त्यामुळे हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे, की हे समोरच्याने केलेलं एक विधान आहे. ते त्याला जसं परसीव्ह झालं तसं केलंय. त्यातलं आपल्याला पटत असेल तर स्वीकारावं. पटत नसेल तर कचरा म्हणून टाकून द्यावं. कारण आपलं स्वतःचं मगाशी मी म्हटलं तसं, की सेल्फ रिस्पेक्ट असेल ना, तर आपण इतकं इंट्रोस्पेक्ट करत असतो. स्वतःच्या शरीराकडे पण जाणीवपूर्वक लक्ष देत असतं. शरीर आपलं काय सांगतंय ह्याच्याकडे पण आपण लक्ष देत असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात ना, तेव्हा असं कोणी म्हटलं, तर जर माझं इंट्रोस्पेक्शन किंवा माझं आत्मपरीक्षण नियमितपणे चालू असेल, तर मला कळतं, की ह्या कमेंटमध्ये तथ्य किती आहे. म्हणजे लोकं कुठलीही गोष्ट बोलतात किंवा क्रिटिसिझम करतात, तेव्हा त्याच्या 3च शक्यता असतात. एक, इट मेक्स सेन्स. दुसरं, इट पार्शियली मेक्स सेन्स ऑर इट इज अटर नॉनसेन्स. ट्रू दॅट. तर माझ्या डोक्यामध्ये मी एक छान ऑर्नामेंटची किंवा ज्वेलरी बॉक्स आणि एक कचराकुंडी. तर व्हॉट मेक्स सेन्स ते मी इकडे टाकलं. व्हॉट डझंट मेक सेन्स इकडे टाकलं. पण हा फिल्टर मला केव्हा लावता येईल? जेव्हा माझं स्वतःचं काहीतरी, बिकॉज आय रिस्पेक्ट मायसेल्फ, आय इंट्रोस्पेक्ट, आय एक्झामिन. कुठेतरी माझी बिलीफ आणि हे होत असतील तर आय चॅलेंज मायसेल्फ, की हे काय चाललंय बरं तुझं? हे करायला पाहिजे ना, उठ आणि लाग बघू कामाला. नाही तिथे मी मुभा देत नाही. सारखं स्वतःला फटकारतही बसत नाही. जे दोन्ही अँक्झायटी, डिप्रेशनमध्ये आणि सेल्फ ब्लेममध्ये आणि त्या सगळ्यामध्ये जे होतं, की लाड तरी करायचे खूप नाहक, नाही तर फटकारायचं. इव्हन बॉडी पॉझिटिव्हिटीचा पण हल्ली उलट म्हणजे वेगळा अर्थ काढतात सगळे, की ऑफकोर्स बॉडी पॉझिटिव्हिटी इज फॉर एव्हरीवन. म्हणजे तुम्ही ॲट एनी साईज, म्हणजे तुम्ही असाल किंवा ॲट एनी हेल्थ, एनी फॉर्म. जसं तुम्ही म्हणालात की जस्ट आय एक्झिस्ट, दॅट इज इनफ फॉर मी टू रिस्पेक्ट माय सेल्फ. कॅन आय बेटर एक्झिस्ट? So, याच्यामधले हे मग सगळे एफर्ट येतात ना. खूप वेळा असं आपण म्हटलं की जसं सारखं म्हणतो की तुम्ही लोक म्हणाले म्हणून तुम्ही तसे होत नसता असं. पण मग तसे होत नसते, पण मग मला जर मला इफ आय वॉन्ट टू फिगर आउट हू आय एम, किंवा मग मला स्वतःला जर डिफाईन करायचं असेल किंवा
आय वॉन्ट टू होल्ड ऑन टू अ कोर आयडिया ऑफ माय सेल्फ. Correct. मग ते कसं करायचं किंवा ते कसं हाऊ त्याच्यासाठी मी म्हणतो तसं की मेंदूमध्ये ते सगळं घडतच असतं. त्याला फक्त आपण इनपुट काय देतो आहोत हा मुद्दा आहे. मगाशी सांगितलेल्या 5 आरशांमध्ये बघून आपण आपल्याविषयी कशा कल्पना करत असतो, त्या तपासून कशा बघत असतो, त्यातली चेंजेबिलिटी कशी गृहीत आपण धरतो की हो हे आज आहे, याचा अर्थ उद्या तसं असणार नाही. ह्या सगळ्या बदलासकट आणि मग त्यातला ह्या रॅशनल थिंकिंग सकट जेव्हा आपण सेल्फ रिस्पेक्ट किंवा सेल्फ रिस्पेक्ट करायला लागतो, तेव्हा ॲक्च्युली ॲट एव्हरी पॉइंट वी स्टार्ट डिफायनिंग अवरसेल्व्स. आणि हे सत्यच आहे अमिता की इफ वी डोंट डिफाईन अवरसेल्व्स, पीपल आर गोइंग टू डिफाईन यू. दॅट इज सो ट्रू. दॅट इज सो ट्रू. बरोबर आहे. मीच नाही ठरवलं तर मग एक्झॅक्टली. तुम्ही लेबल माझ्याकडे ना तो अवेअरनेस आहे ना, मी स्वतःला चॅलेंज करते, मी ना इंट्रोस्पेक्ट करते, मग लोकच ठरवणार आहेत तू कशी आहेस ते. मग 10 असं म्हणणार आहेत, 10 असं म्हणणार आहेत, 10 असं म्हणणार आहेत. काय करणार तू? हाऊ वुड यू मेक सेन्स ऑफ ऑल दॅट इज कमिंग टू यू? इफ यू आर नॉट डिफायनिंग युअरसेल्फ. करेक्ट. सो आता म्हणजे मग स्वतःच ह्याला इंट्रोस्पेक्शन करून करणे, आपला सेल्फ फॉर्म होताना तो इतका हेल्दी होईल हे बघणे, आणि मग जे काही बाहेरून मारा येतोय त्याला छान फिल्टर लावणे, त्यातनं जो विजडम म्हणजे इट इज मोर ऑफ, ह्याला काही दिस इज नॉट अ रॉकेट सायन्स, दिस इज अ कॉमन सेन्स मुव्हिंग टुवर्ड्स विजडम. काही ह्याला फार मला न्यूरोसायन्स माहिती पाहिजे अमुक काही नाही गरजेचं. कॉमन सेन्स तो असतोच आपल्यामध्ये, पण तो हळूहळू हळू विजडमकडे गेला पाहिजे, जो असा एका जनरेशन अलीकडेपर्यंत 2 जनरेशन अलीकडेपर्यंत समाजामध्ये खरोखरी होता. आय जनरेशन स्किप द बोट. अगदी. कारण म्हटलं ना की किती लहानपणी सुद्धा म्हणजे एखादं काहीतरी कोणीतरी लहान मूल खेळताना मित्र काहीतरी बोलले, शिव्या दिल्या किंवा आई काहीतरी ओरडली किंवा बाबा काहीतरी ओरडले आणि ते पोरगं रडत रडत आजीकडे गेलं, तर आजी म्हणायची, "अरे ऐकून घे की, त्याने काय अंगाला भोकं पडतायत का?" खरंय. सो ते आलं कानावरती, त्याने काही भोकं पडली का तुला? विच मीन्स त्याने काही तुला डिस्टर्ब केलंयस का? तू आत्ताही तसाच आहेस ना, दे ना सोडून. आणि आता आम्ही काय करतो की ते भोकं पाडून घेतो. हां, जाऊन स्वतः. अगदी, अगदी. आणि मग त्याच्याविषयी सगळ्यांनी इतकं काट्यावरती राहत राहायचं. मग पेरेंट्सनी पण ते खूप सांभाळायचं आणि मग मुलांनाही जरा काहीतरी बोललं गेलं की त्यांना लगेच ट्रॉमा होतो त्याचा. म्हणजे हल्ली तर सगळ्या निगेटिव्ह एक्सपिरियन्सेसना ट्रॉमा सगळंच म्हणायची जी trauma आहे. काय सवय लागली आहे. एव्हरी निगेटिव्ह एक्सपिरियन्स इज नॉट ट्रॉमा. पण मग लगेच सगळ्यांना ट्रॉमा होत असतो. अरे थांबा, तेवढा इमोशनल मसल बिल्टअप करा जरा स्वतःचा. आणि ह्या गोष्टी होत आहेत तर होत आहेत. बोलतायत, बोलतायत. भोगं पडतात का म्हटलं की विषयच संपतो. कारण भोकं नाही पडत आहेत हे माहिती आहे. आणि हे माहित करून घ्या, असं जर नसेल माहित तर की त्यावर लक्षात थोडा विचार इतकं तुम्हाला नाजूक आणि व्हलनरेबलही बनवू नका आणि तर्ककर्कशही होऊ नका की कोणाच्याच काहीच बोलण्याने मला काय, आय डोंट केअर. कारण तिथे मग प्रगतीच्या वाटा पण खुंटतात. कारण तिथे सुद्धा तुम्ही मग सेल्फ अवेअर नसता. तुम्ही क्वेश्चन करत नाहीत. तुमच्या एखाद्या गोष्टीवरनं कोणी तुम्हाला सुचवलं तर तुम्हाला ते ऐकायची पण तुमची तयारी नसते. देन यू बिकम डिफेन्सिव्ह. म्हणजे ह्या दोन्ही बाबतीत आपला तोटा आहे. पण दॅट आय एम अवेअर, दॅट आय एक्झामिन माय सेल्फ. समोरून आला क्रिटिसिझम तर त्यालाही मी बरोबर फिल्टर करते. जे गरजेचं आहे ते घेते. कारण तिथून माझ्या ग्रोथचे पॉइंटर्स असतात ना. बरोबर आहे. हा खूप छान म्हणजे मुद्दा आहे. तुम्ही 2 वेळा वेगवेगळ्या एक्झाम्पल्सनी समजवलं की कसं आपल्या भोवती जे आपल्याला मेसेजेस मिळतायत आजूबाजूहून, तर त्याच्यातनं आपण काय घ्यायचंय आणि काय नाही हे आपणच ठरवायचं असतं. आणि तो थोडा विचार करून ते कंपार्टमेंटलाइज जर केलं किंवा सोडून दिलं, नाही पडत आहेत भोकं तर कशाला, जाऊ द्या, संपलं. न्यू मग न्यू तिने डे, ते बोलली, माझ्या कानावर पडलं, विषय संपला. विषय संपला. तथ्य नसेल तर मी आत घेण्याचं कारण नाही. तथ्य असेल तर विचार जरूर करावा आणि त्यातनं काय करावं याचा ॲक्शन प्लॅन करावा. इतकं साधं आहे ते. मला एक फक्त छोटी गोष्ट शेवटी सांगायची आहे. ती गोष्ट अशी की गोष्ट म्हणण्यापेक्षा ना प्रके अत्रेंचं एक नाटक होतं, तो मी नव्हेच नावाचं. आणि त्या नाटकाची थीम एका प्रत्यक्ष घडलेल्या घटनेवरती होती, की एका पुरुषाने
अनेक वेगवेगळी नावं आणि वेगवेगळी प्रोफेशन्स आणि असं करून अनेक मुलींना लग्नासाठी फसवलं. आणि त्याचा तो कोर्ट ड्रामा असतो आणि मग प्रत्येक मुलगी त्याच्याविषयीचा तो आरोप, की त्याने मला हे नाव सांगितलं, मग कधी तो नेव्हीमधला कॅप्टन दाखवलाय, कधी निप्पाणीचा तंबाखूचा व्यापारी दाखवलाय, असं सगळं दाखवलंय. म्हणजे त्याने असंच केलं होतं ते सगळं. आणि मग ते कोर्ट केस सगळी दाखवली, कोर्ट सीन दाखवलाय त्या संपूर्ण नाटकामध्ये. आणि मग ती सगळी उलट तपासणी, त्यांची प्रश्न, त्याचे उत्तरं असं सगळं हे करून तो ते बरोबर सगळं लॉजिकली मांडायचा. आणि प्रभाकर पणशीकर ते काम करायचे त्या मुख्य प्रोटॅगॉनिस्टचं. आणि मग ते प्रत्येक वेळेला तो प्रत्येक आरोप म्हणजे ज्या व्यक्तिमत्वाचं धारण त्याने केलेलं असतं त्या सगळ्याचा तो हे झाला, त्याच्यावरचं डिबेट झालं, की शेवटचं वाक्य प्रभाकर पणशीकर म्हणायचे, "पण तो मी नव्हेच." तर ते मला असं वाटतं, की हे जे बाहेरून मारा येतो ना, त्यावेळेला मी कोण आहे हे जर मला माहिती असेल, तर मग आपण म्हणू शकतो, की ठीक आहे तुम्ही हे सगळं म्हणा, पण ती मी नव्हेच. कारण मला माहिती आहे मी कोण आहे. खूप खूप छान एक्झाम्पल आहे हे. तर बरोबर आहे. ते तुम्ही मला असं म्हणताय ते वाटतंय, की माझ्या जनरेशनची जी मंडळी आहेत ना, त्यांना हे तो मी नव्हेच नक्की आठवेल आणि प्रभाकर पणशीकरांचा तो तो आवाज आणि ती भूमिका आणि तो आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहिलेला तो सेट. मला असं वाटतंय, की माझ्या जनरेशनच्या मंडळींना तर नक्की ते आठवेल. आठवेल. ओके. बघितलं पाहिजे पुन्हा एकदा YouTubeवर असेल. कदाचित असेल. खूप गाजलं होतं ते नाटक, एका सत्य घटनेवरचं होतं. ओके. पण किती छान तुम्ही एक्सप्लेन केलं आज सगळं आणि मी आय एम शुअर तुम्हाला सगळ्यांना पण बरेच केवढं आपल्याला शिकायला मिळालं आज, की सेल्फ एस्टीम, सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ वर्थ किंवा इव्हन ॲक्सेप्टन्स तुम्ही स्वतःला कसे करणार आहात किंवा ॲक्सेप्टन्स म्हणजे तुम्ही रेझिग्नेशन नाही जे म्हणालात, दॅट हॅज स्टेड विथ मी, की म्हणजे तुम्ही ॲक्सेप्ट करता याचा अर्थ हा नाही की मी काही कुठलाही बदल त्याच्यात करणार नाही आहे पुढे असं. तर थँक्यू सो मच शिरीष. माय प्लेजर. तुम्ही आज आम्हाला दिलं आणि खूप छान सगळं एक्सप्लेन केलं. मला नक्की माहिती आहे की तुम्हाला अजून म्हणजे बरीच माहिती या सगळ्याबद्दल मिळाली असणारच आहे, पण त्याशिवाय अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये आम्हाला ते विचारू शकताय तुम्ही आणि काही टॉपिक्स पण सुचवायचे असतील तर तसं marathi@gmail.com आम्हाला ईमेल करा. आणि हो सगळे एवढे हा व्हिडिओ बघताय तर हे सगळ्यांपर्यंत पोचवा, शेअर करा म्हणजे अजून लोकांपर्यंत ही माहिती मिळेल. कारण बॉडी कॉन्शियसनेस, बॉडी इमेज ह्यावर खूप कमी वेळा चर्चा होते. तर मग आम्हाला मदत करा तुम्ही सगळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवायला आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. नेहमीच लक्षात ठेवा तुमचं आणि आमचं सेम असतं.